नमस्ते, आयकॉनिक रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज बनवत आहे मी चॉकलेट चंपाकली। या रेसिपीसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया। 2 वाट्या मैदा, 1 वाटी साखर, अर्धी वाटी कोको पावडर, व्हॅनिला इसेन्स, मिल्क पावडर, मीठ, पिस्ता आणि बटर। सगळ्यात पहिला आपण ताटामध्ये मैदा, कोको पावडर, मीठ, व्हॅनिला इसेन्स, मिल्क पावडर, बटर टाकून चांगला मिक्स करून घेऊया। नंतर थोडं पाणी टाकून पीठ चांगला मळून घेऊया। मळून झाला की त्याचे एक समान गोळे तयार करून घेतलेले आहेत मी। त्यातील एक गोळी घेऊन त्याला मैदा लावून लाटून झाला की त्याच्या मधोमध कापून झाला की त्याची चंपाकली तयार करूया। अशा प्रकारे आपल्या सगळ्या चंपाकल्या लाटून तयार झालेल्या आहेत। आता मी त्यांना लो टू मीडियम गॅसवर तेलात तळून घेणार आहे। तळून झाल्यावर एका तव्यामध्ये आपण साखरेचा पाक तयार करूया। पाक थंड झाला की त्यामध्ये चंपाकल्या डिप करूया। अशा प्रकारे चॉकलेट चंपाकली डिश तयार झालेली आहे। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा। थँक्यू फॉर वॉचिंग।